सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी आज आपण गवारीची अगदी 10-12 मिनिटात तयार होणारी छान चविष्ट अशी सुकी भाजी बघणार आहोत। गरमागरम चपाती असो किंवा भाकरी असो त्यासोबत ही भाजी अगदी चविष्ट लागते। आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात। गवारीची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो प्रमाणात गवार घेतलेले आहे। कोणत्याही क्वालिटीची गवार तुम्ही इथे वापरू शकता। दोन्ही कडचे साइड्स काढून अशी आपण ही मोडून घेतली। गवार 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली। सगळं पाणी यातनं निथळून घेतलं। गॅसवर आपण चांगलं कढई गरम करून घेतली आहे। यामध्ये 1 चमचा तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली। मोहरी चांगली तडतडू लागल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा जिरा घातलेला आहे। जिरा मस्त फुलल्यानंतर यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पाने, 1 मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलाय आणि हा कांदा आपण चांगला परतून घेणार आहोत। 1 मिनिटभरासाठी हाय फ्लेमवर कांदा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे। भाजी बनवताना कांदा खूप जास्त परतू नये, त्याने भाजीला थोडीशी कडवट अशी चव येते। म्हणून असा गुलाबी रंग झाला की यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे। तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट नसेल तर किसून किंवा ठेचून तुम्ही इथे आलं लसूण पेस्ट वापरू शकता। आता इथे आपण छान परतून घेतल्यानंतर पाव चमचा इथे आपण हळद घातली। आता हे छान परतून झाल्यावर इथे आपण 2 मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे। तुम्हाला हवा असेल तर, मोठा असेल तर फक्त 1 टोमॅटो घाला आणि या भाजीला टोमॅटो थोडंसं जास्त घालायचं। टोमॅटो हलकासा आपण परतून घेतलेला आहे। आता या स्टेजला आपण यामध्ये अर्धा चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट घातलाय। मसाले आपण मिनिटभर चांगले परतून घेतलेले आहे। आता इथे आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि हे मीठ सुद्धा चांगलं या मसाल्यांमध्ये परतून घेऊ। आता इथे आपल्याला गवार घालायची आहे, त्याबरोबर बटाटा घालणार असाल तर या स्टेजला घालायचं आहे। तर अशी ही मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं ही भाजी आपण अशी छान परतून घेतलेली आहे। याचा रंग तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर आलेला आहे। बऱ्याच वेळ काय होतं, सुकी भाजी जरी असेल तर त्याला 5-6 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे। थोडंसं पाणी घालून भाजी जर तुम्ही शिजवली तर ती अख्खा दिवसभर चांगली सॉफ्ट होते। आणि अशी छान उकळी आल्यानंतर ह्याला झाकण लावून भाजी शिजत ठेवणार आहोत। तर तुम्ही इथे बघू शकता, झाकण उघडून बघणार आहोत। भाजीचा तुम्ही रंग बघू शकता, एकदम मस्त, एकदम सॉफ्ट असं टेक्स्चर आलेलं आहे। अगदी 4-5 मिनिटांत मध्यम आचेवर भाजी शिजवून तयार झालेली आहे। भाजी शिजली की नाही हे सुद्धा चेक करून बघायचं आहे। तर अशी ही चेक करून घेतली तर भाजी आपली मस्त सॉफ्ट शिजली आहे। आता या स्टेजला आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि भाजी थोडीशी परतून गॅस आपण बंद केलेला आहे। आणि कमी वेळात मस्त सुटसुटीत दिवसभर सॉफ्ट राहणारी ही भाजी तयार झालेली आहे। अशी ही भाजी ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही एकदा नक्की करून पहा। गरमागरम चपाती किंवा भाकरी सोबत एकदम छान लागते। तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की प्रेस करा। जास्तीत जास्त लोकांसोबत रेसिपी नक्की शेअर करा। चला तर मग भेटू एका जबरदस्त रेसिपी सोबत।